सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। से कदमों की आहट है, मीठी सी प्यारी सी गूंजने वाली खिलखिलाहट है। मेरे दिल का वो टुकड़ा होगा, मेरी सांसों से है जुड़ा वो, हम जैसा हुआ हो। कोई आएगा आएगा कोई आएगा, खुशियाँ लाएगा आएगा कोई आएगा। कोई आएगा आएगा कोई आएगा, खुशियाँ लाएगा आएगा कोई आएगा। नटखट सा राजा होगा या कोई प्यारी सी सयानी रानी होगी। नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम। अमुक आणि एकताचे सुस्वागतम सुस्वागतम।
तक उठा खुशी का खुमार, क्या कहना। प्यार की यही एक बाबा में आए तू, बाबा में होणार कुड़ी नारद, होणार कुड़ी नारद। हाँ बाबा ते म्हणतोय आता हे ऐका। आजी तू आबाबी होणार कुणी येणार ग, होणार कुणी येणार ग। त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपण। एकताच्या मामी गुणाधीशाय गुणप्रवेशाय
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदेवताय गुरुरक्षायै गुरुविक्रमाय गुरुप्रदाय गुरवे गुरुगुरवे म्हणून आपण समारंभ करूया, परंतु त्यामागचा हेतू न समजता आपण हा कार्यक्रम करतो. पाहूया तर मग आपण नक्की कशासाठी हा कार्यक्रम करतो. आई होणे हे प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असते. ते स्वप्न पूर्ण करण्याच्या या महत्त्वाच्या टप्प्यावर त्यांचा सन्मान आहे. आपण आपल्या भारतीय संस्कृतीत रीत आहे, गर्भाधान नतश्च पुंसवनकं सीमंत जात विधि नामाख्यं सह निष्क्रमणच नथाने प्राशनं कर्मच चूडाख्यं व्रतबंध गोप्यत्थ चतुर्वेद व्रतानां पुरः केशान्तः सा विसर्गकः परिणया स्यात् षोडशी कर्म. जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सुसंस्कारित झालेली बुद्धी ही मनुष्याला सुखकारक करते आणि यासाठी आपल्यातील ऋषीमुनींनी वेदाद्वारे मनुष्याचे मनुष्यत्व सिद्ध होण्यासाठी 16 संस्कारांची योजना केली आहे. जो मी श्लोक बोलले आहे ते आपल्या संपूर्ण 16 संस्काराचा उल्लेख आहे. त्यातील तिसरा संस्कार म्हणजे सीमंतनयन, म्हणजे डोहाळे जेवण. डोहाळे जेवण करण्यामागचा हेतू गर्भातली बाळाची मानसिक वाढ होणे. या विषयावर बोलावे तेवढे कमीच आहे. एकता आणि अमोघ आयुष्याच्या या नव्या वळणावर आई आणि बाबा या गोड भूमिकेत प्रवेश करत आहे. ही भावी भूमिका यांनी उत्कृष्ट साकारावी यासाठीच आज आपण त्यांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देत आहोत. शालू निर्वाह जरतारी काठ, चंदनाचा पाठ, पक्वान्नाचे ताट, रंगकेशराची सुगंधी वाळा, कुटी चंदनाची हौस पूर्वा, फळांची फुलांची, कौशल्याचा राम, देवकीचा श्याम, असले त्याचे रूप मनोरमा, पळसात काढून पाळायचे. हवे नको काय ते तो सांगायचे, कोठी भरण आज एकताचे. सोहळा साजरा करू या कौतुकाचे. आज एकताला आणखी सुंदर दिसण्यासाठी मेकअपची आणि दागिन्यांची गरज नाही, कारण मातृत्वामुळे स्त्रीचे सौंदर्य बाजूलाच एका हळव्या पण जबाबदार बाबांची भूमिका करावी लागेल. या दोघांना सताविक असणारी चिंता आपण पुढील कार्यक्रमाने थोड्याफार प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न करू. आनंदाचा क्षण आला. बघितलं, एकता आपल्याला काय सांगत आहे, परंतु याची तिची एकटीची रजा नाही, तर बरोबर तिच्या हौसेपुरती सासू सासऱ्याची सुद्धा रजा जात असेलच, कारण ते सुद्धा खूप हौशी आहेत. कामावरून आल्यावर दिवस रात्रीचा विचार न करता किती उत्साहाने खरेदी करतात व एकताची हौस पुरवतात.
दशरथाने कौशल्याचे पुरवले, पार्थाने सुभद्रेचे पुरवले आणि आता अमोक बरोबर एकदाचे डोहाळे कोण कोण करीत आहे पाहूया. ऐक सांगते सखे गबाई माझ्या मनीचे हिंदोळे, ऐक सांगते तुझी गबाई गबाई साजनी ग, ऐक सांगते तुझी गबाई गबाई साजनी ग. पहिल्या मासी काही नकळे पोटात माझ्या मानवाळे, कसं कसं होतंय विंचत नाही गबाई साजनी ग, कसं कसं होतंय विंचत नाही गबाई साजनी ग. तिसऱ्या मासीचा सुखसे सुनबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी माते श्रीखंड पुरी मनात येते गबाई साजनी ग, श्रीखंड पुरी मनात येते गबाई साजनी ग. तिसऱ्या मासीचा सुखसे सुनबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी बाता नाही डोहावर लावावा चाका गबाई साजनी ग, नाही डोहावर लावावा चाका गबाई साजनी ग. चौथ्या मासी तुझे बहिणीबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी भावा, तुझ्या आवडता आणावा नवा गबाई साजनी ग, तुझ्या आवडता आणावा नवा गबाई साजनी ग. पाचव्या मासी नणंद तुझे बहिणीबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी गाई, एकात माळा ही जाई गबाई साजनी ग, एकात माळा ही जाई गबाई साजनी ग. नवव्या मासी पाऊस तुझे काही काही तुझे डोहाळे कसे, आपण फिरायला जाऊ गबाई साजनी ग, आपण फिरायला जाऊ गबाई साजनी ग. सातव्या मासी आई तुझे लेकीबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी माया, माहेराला मला घेऊन जाया गबाई साजनी ग, माहेराला मला घेऊन जाया गबाई साजनी ग. आठव्या मासी बहीण तुझे समुदी तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी बाता, आंब्याच्या काठीला लावावा डोका गबाई साजनी ग, आंब्याच्या काठीला लावावा डोका गबाई साजनी ग. नवव्या मासी आजी तुझे नातीबाई तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे तुझी आजी, आजी वाटते कंसाची भाजी गबाई साजनी ग, आजी वाटते कंसाची भाजी गबाई साजनी ग. दिवस घातले अंग तुझे साजणी तुझे डोहाळे कसे, दिवस घातले अंग तुझे साजणी तुझे डोहाळे कसे, माझे डोहाळे कसे शिराया मृगान मोठी साजी माया, माझे डोहाळे कसे शिराया
देशांची कृष्ण आई बाबा जी कृष्ण 10 देशांची कृष्ण चुलीत जळू दे एकदा सुखात राहू दे कृष्ण चुलीत जळू दे एकदा सुखात राहू दे त्याचे म्हणजे गंगाचे बाळ आपली सगळ्यांची उत्सुकता शिगेला लागली असेल पण आमच्या सुनबाईंनी लक्ष्मी काढली आहे लक्ष्मी म्हणा सीता म्हणा राधा म्हणा आमच्या भाषाला राम पाहिजे रामच आणावं लागेल आम्हाला काही झालं तरी गोडच आहे 7 जन्माची साथ हात मंदी घेऊन हात तुझ्या माझ्या प्रेमाची राह हो दे नवी पहाट ओढ तुझ्या प्रेमाची राय गणीच माया मी तुझी रखुमाई तो माझा विठुराया मी तुझी रखुमाई तो माझा विठुराया मी तुझा साजना ग मी तुझी साजणी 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 रूप तुझं भासलं ग नदीच्या या पाण्यामंदी सुर तुझं गावलं ग कोकिळाच्या गाण्यामंदी टपूर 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 डोळं तुझं गालावरची खळी वाट तुझी पाहता मला सपान तुझं पडी त्या सपान लेक इतकी लाडकी आहे म्हणजे अशी सून आम्हाला मिळाली आमचं भाग्य आहे पण खरोखर एक तर जास्त नशीबवान आहे कारण की बाबासारखं प्रेम करणारा सासरा आहे तर मी आता उठबी आजी आणि आजोबा संजू पप्पांनी खूप आवडीने तिच्यासाठी गिफ्ट आणलंय तर ते तिला नक्की आई तू बाबा मी आई तू बाबा मी होणार ग कुणी येणार ग होणार ग कुणी येणार ग आजी तू आबा मी आजी तू आबा मी होणार ग कुणी येणार ग होणार ग कुणी येणार ग नवखीचा हुल इवला पाऊल
आपण खेळू, ए चाऊ आणि माऊचे खेळ आपण खेळू. पितळीचे पाणी तुला, बियर आम्ही पिऊ बेटा, बियर आम्ही पिऊ. इवलूशा भातुकलीत भांडी कुंडी खेळू, छोट्याशा कपातला चहा आम्ही पिऊ. भिंतींवरती काढू डोंगर दऱ्या, फुले आणि उंच उडणाऱ्या पर्या. उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजली. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग. हळूहळू पाऊल तुमले, हळूहळू फुटणार पान्हा. नवखी ही चाहूल राधा की येणार कान्हा. झुलवा ग झोका, फुला फुलांनी सजवा, डोहाळे पुरवा. चला सख्यानो या गया गजरा जायचा, सख्या हो माळून घ्या ना हसऱ्या बाळाची साध सानुली ऐका. होणार तू आई होणार, पाळणा झुलणार. तू आई होणार, तू आई होणार, पाहुणा येणार. तू आई होणार. होणार होणार आई तू होणार, होणार बाई तू माऊली होणार. लुकलुकणारे टिमटिमणारे, इवले इवले नाजूक डोळे, बघता बघता रांगत येते छोटे छोटे खट्याळ चाळे. सोहळा मायेचा अमृता सारखा होन हा आनंदी. ऋतू सुगंधी आला, ह्या गंधाने क्षण हा गंधित झाला. होणार तू आई होणार,
फिश